या करंज्या आपण दिवाळीला करतोच, पण आमच्याकडे इकडे गणपतीसाठी सुद्धा करतो किंवा मध्ये कधी खाण्याची इच्छा आली तरी आपण ह्या करंज्या करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत चण्याच्या पिठाच्या करंज्या. म्हणजे गणपतीमध्ये प्रत्येक वाडीवाडीतली लोक प्रत्येकाच्या घरी जाऊन भजन करतात आणि भजनामध्ये त्या लोकांना वाटण्यासाठी चहा आणि करंजी ही दिली जाते. तर अशा या करंज्या कशा बनवायच्या त्या आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझी आई आज बनवणार आहे चण्याच्या पिठाच्या करंज्या. तर सुरुवातीला आपण आई चणे भाजून घ्यायचे आहेत ना. चणे भाजून घ्यायचे. चणे एका कढईमध्ये चांगले भाजून घ्यायचे फुलेपर्यंत. हे चणे चांगले भाजून घ्यायचे. चांगले फटफट असा आवाज येऊन हे फुटायला लागले की नंतर हे गॅस काढून हे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मग जात्यावरती भरडायचे आणि भरडून झालं की नंतर मग घरघंटीवर हे चणे दळून आणायचे. चणे भाजताना आपला वासावरून कळतं की चणे आता भाजताले ते. आता हे बघा दिसतं तुम्हाला चणे हळूहळू ते फुलत आहेत. फटफट असा आवाज येतोय. तर आई आता आपण हे चणे साधारण 1 किलो घेतलेत ना. हो. तर 1 किलो मध्ये ते थोडे थोडे आपण थोडे असे भाजून घ्यायचे सगळे. आणि भाजून झाले की त्याच्यामध्ये 1 किलो चण्याला कमी ते पाऊण किलो गूळ लागणार आहे आणि सुकं खोबरं, थोडीशी वेलची, आणखीन आपल्याला काय घालायचं असेल तर तिळ्या घालतात, काळ्या तिळ्या, त्यामुळे चविष्ट लागतात करंज्या. ते सगळं आता एखादं सारण करायचं आणि त्याच्यासाठी 1 किलो मैदा लागतो. जवळजवळ 1 किलो मैद्याच्या जवळ 100 करंज्या होतात. चणे चांगले भाजले, त्याचा वास चांगला सुवास येतोय. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे सगळे चणे भाजून घ्यायचे 1 किलो चणे आणि हे थंड झाले की मग जात्यावर चांगले भरडायचे. भरडून मग ते आसडायचे आणि डाळ बनवायची आणि ती डाळ बनवल्यानंतर आपण मग ती घरघंटीमधनं दळून आणायची. आणि जात नसेल तर आपण काय करू शकतो? जात नसेल तर आपण मिक्सरवरती भरडायचे. ह्या जात्यावर मी थोडे थोडे चणे घालून हे भरडणार आहे. चणे भरडल्यानंतर अशी डाळ होते. ही सुपाने आसडून घ्यायची. टरफुलं सगळी जातील आणि मग ही हे बघा अशा प्रकारे भाजलेल्या चण्याची डाळ ही घरघंटीवरून दळून आणायची. आणि मग दळून आणल्यानंतर मग आतमध्ये गूळ, सुकं खोबरं, तिळ्या, काळ्या तिळ्या आणि वेलची, जायफळ, सुंठ आणि त्याचं सारण तयार करायचं. मित्रांनो, जात्यावर दळण्याची पण एक कला होती पूर्वीच्या काळी. ती सध्या लुप्त चाललेली आहे. पण जात्यावर दळण्याची किंवा भरडलेल्या दळणाची चव ही खूप वेगळी असते. जर तुम्हाला कधी संधी मिळाली तर तुम्ही ते नक्की दळून बघा. तुम्ही बघू शकता जात्यातनं भरडताना किंवा दळताना अशा प्रकारे ते साईडने भरडलेले चणे बाहेर पडतात. अतिशय मेहनतीचं काम आहे हे आणि पूर्वीच्या काळातल्या बायका हे अगदी सहजरित्या करत होत्या. तर या जात्याला वरनं एक छिद्र आहे. यामधनं तुम्ही तुमचं जे काही दळण दळायचं असेल ते यातनं टाकायचं. आणि असे 2 दगड असतात. हा खालचा दगड असतो आणि हा वरचा दगड असतो. तर या छिद्रांमधनं आपण जे दळण टाकतो ते खाली येतं आणि या 2 दगडांच्या मध्ये ते भरडलं जातं किंवा दळलं जातं. बदलून घेतलेले चणे आता या तुपाने असे आसरून त्याची टरफल अशी बाहेर पडतात. मग हे असं काढून टाकायचं. ती डाळ मागे राहते. मग भाजल्यामुळे त्याचा कलर बदललाय डाळीचा बघा.
चण्याची डाळ आपण भाजून घेतली आणि त्याच्या करंज्या की थोडं चवीला वेळ लागतात, पण चांगली चव ह्या चणे भाजून भरडून त्याची आपण जी डाळ करतो, त्याची सारण करतो, त्याची चव फार वेगळी लागते. तर अशा प्रकारे आपण ही चण्याची डाळ आता आसळून घेऊ. डाळ द्यायची. ही बघा 1 किलो चणे भाजल्यानंतर ही अशी चणे भरडल्यानंतर त्याची टरफलं जाऊन ही जवळजवळ पाऊण किलो अशी चण्याची डाळ तयार झालेली आहे. आता ही आपण अशी दळून आणायची आहे, घरघंटीवरनं चांगली बारीक दळून आणायची. ह्या पिठाचे पीठ केल्यानंतर दळून आणल्यानंतर त्याचे लाडू पण करतात, ते सुद्धा सुंदर लागतात. लाडू गुळाच्या पाकातले लाडू ते सुद्धा एक कोकणातले प्रसिद्ध लाडू आहेत, चण्याच्या पिठाचे लाडू, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार. पण आता हे आपण करंज्यासाठी केलेलं आहे. 1 किलो चणे भाजून ते भरडून त्याचं घरघंटीवरनं पीठ करून आणलं हे असं. आता त्याच्यामध्ये त्याचं 1 किलो चणे भरडल्यानंतर त्याचं 800 ग्रॅम पीठ झालं तयार. आणि त्याच्यामध्ये पाऊण किलो आता हे गूळ घालणार आहे. आणि तर हे गूळ आणि पीठ पहिल्यांदा असं मिक्सर लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्याच्या पिठामध्ये गूळ मिसळलं जातं, मग ते असे खडे राहतात, मग ते मिसळून जाण्यासाठी मिक्सरला लावून घेणार आहे. आणि इकडे मी ह्या 6 वाट्या घेतल्यात सुकं खोबरं. हे सुकं खोबरं मी जरा परतून घेतलं आहे, असं गरम करून घेतलं आहे, कारण खवट वास येऊ नये म्हणून त्यात हे असं गरम करून घेतलं आहे. आणि थोड्याशा काळ्या तिळ्या घालून त्याचं आता मी पुरणमध्ये मिक्स करून दाखवणार आहे तुम्हाला. मिक्सरला लावल्यामुळे सगळं गूळ याच्यामध्ये मिसळलं गेलं आहे बघा. ते खडा असेल तो खडा काढून टाकायचा, नाहीतर असं बोटाने असं बारीक करून टाकला की तो खडा तयार होतो, खडा बारीक होतो, गूळ मिसळलं जातं. आता याच्यामध्ये मी सुकं खोबरं हे घालणार आहे. जरा असं गरम करून घेतलं आहे, कारण खवट वास यायला म्हणजे खवट वास येतं का म्हणजे जास्त दिवस आले करंज्यासाठी. त्यामुळे काळ्या तिळ्या पण थोड्याशा मी भाजून घातल्या आहेत. आता थोडीशी वेलची पूड घालणार आहे आणि जायफळ किसून घालणार आहे आतमध्ये. $800 ग्रॅम चण्याचं पीठ, त्याच्यामध्ये 6 सुक्या खोबऱ्याच्या वाट्या आणि पाऊण किलो गूळ आणि थोड्याशा म्हणजे एक छोटी वाटी बरं तिळ्या, काळ्या तिळ्या आणि 1.5 चमचा हे वेलची पावडर आणि अर्ध जायफळ किसून मध्ये घालायचं. हे बघा अशा प्रकारे हे करंज्यासाठी सारण तयार केलं आहे. या एवढ्या पिठाला मी अर्ध पाऊल जायफळ किसून घालणार आहे. जायफळामुळे ह्या चांगला स्वाद येतो आणि पोटालाही बरं, कारण बेसनचं असल्यामुळे जरा पोटाला त्रास होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. बघा मी अर्ध्यापेक्षा जास्त जायफळ किसून घातलेलं आहे. पण ते चांगलं मिश्रण ढवळून घ्यायचं, एकजीव करायचं आणि ठेवून द्यायचं. आणि नंतर थोड्या वेळाने आता मी त्याचं करंजा करण्यासाठी पीठ भिजवणार आहे, मैदा भिजवणार आहे. ती रेसिपी तुम्हाला नंतर मी दाखवते. मैदा मळताना आपण त्याच्यामध्ये हा बारीक रवा 2 चमचे घेणार आहोत, त्यामुळे करंजा खुसखुशीत होतात. म्हणून हा 2 चमचे रवा, बारीक रवा घालून आपण हे पीठ सगळे मीठ घातलं याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. आणि मग आता हे मोहन गरम झालेलं आहे, ते तेल बघताय, तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे गरम तेल आपण ह्याच्यामध्ये त्या पिठामध्ये ओतायचं आणि सगळ्या पिठाला आपण हे तेल लावून घ्यायचं. या सगळ्या पिठाला आपण गरम केलेलं तेल लावून घ्यायचं आणि नंतर मग थंड पाण्यामध्ये हे पीठ सगळं भिजवून ठेवायचं. 1-1.5 तास ठेवायचं. नंतर मग याच्यापासून करंज्या बनवायला घ्यायच्या. चांगलं चोळून घ्यायचं, सगळ्या पिठाला तेल लागलं पाहिजे. पीठ मळून घ्यायचं. जास्त म्हणजे पातळ असं घट्ट मळून ठेवायचं की तासाभरात 1.5 तासाने ते चांगलं फुगून येतं पीठ आणि मग ते मऊ असल्यावर आपल्याला करंज्या असं लाटायला बऱ्या पडतात.
बघा पीठ आता भिजून झालेलं आहे. हे बघा जास्त नाही म्हणजे जास्त पातळ नाही, असं घट्टच होऊन ठेवलं आहे. आता ह्याला आपण सगळ्या बाजूने तेल लावून ठेवूया, म्हणजे सुकल्यासारखं होणार नाही, मऊ राहील पीठ आणि चांगलं फुगून आलं की आपल्याला करंज्या लाटायला सुद्धा त्या सोप्या जातील. चांगलं तेल लावून ठेवायचं. ते मग सुकत नाही, म्हणजे आपलं असं वाळलेलं तसं होणार नाही, ते चांगलं फुगून येईल. कारण मैद्यामध्ये आपण रवा घातला आहे 2 चमचे. तो रवा चांगला भिजायला हवा आहे, त्यासाठी आपण हे सगळं एकत्र गोळा करून ठेवायचं आहे. येता करंज्या लाटण्यासाठी त्याच्या हे करायला पाहिजे, ते गोळे करून यासाठी हे पहिल्यांदा छोटे छोटे असे गोळे करून घेतले आहेत आणि त्याला आतमध्ये लावायला हे मैदा आणि तूप याचं असं मिश्रण करून घेते आणि त्याची ह्या मोठे गोळे आहेत त्याची एक पोळी लाटल्यानंतर याचा थर लावणार आहे या मैदा आणि तुपाचा आणि नंतर त्याच्यावर दुसरी चपाती ठेवणार आहे. असं करून त्याच्यानंतर सुरड्या करणार आहे. हे बघा हे असं घ्यायचं, असं मैदा लावायचा ह्याला. याप्रमाणे एक चपाती ह्याची लाटून घ्यायची. आता आणखीन एक चपाती लाटून घेणार आहे त्याची. ह्याला मी हे आता मिश्रण जे केलं होतं तूप आणि मैदा ते असं लावून घेणार याच्यावरती. हे असं लावल्यामुळे काय होतं करंजीला चांगले खुसखुशीतपणा येतो. म्हणजे पातळ ज्या करंजीचं वरचं पातळ जे आहे ते पातळ तळल्यानंतर त्याला खुसखुशीतपणा येतो. तर ह्याला वरवर लावायचं आणि अशी सुरळी करून घ्यायची आणि म्हणजे लहान लहान गोळे करून ह्यापासून पाती लाटायची. म्हणजे मोठं पातळ हवंय, कसं लहान हवंय की मोठं, त्याप्रमाणे ह्याचे गोळे करून घ्यायचे. हे बाकी सगळ्या ज्या ह्या ठेवल्या त्याच्या मी ह्या पद्धतीने करून घेणार आहे. तुम्हाला एक पट करून दाखवते. आता ह्याचं पातळ लाटून घ्यायचं. पातळ लाटून घ्यायचं आणि हे त्याशी आपण सारण तयार केलं होतं चण्याचं पीठ, त्याच्यामध्ये काळ्या तिळ्या, सुकं खोबरं आणि बाकी सगळं वेलची जायफळ घालून आपण हे तयार केलं होतं सारण होतं. हे सारण ह्याच्यामध्ये भरायचं. त्याला कडेने हे चिकटायला पाहिजे पातळ, म्हणून ह्याला कडेने थोडंसं दूध लावायचं. असं करंजी अलगद बंद करून घ्यायची, चारही बाजूने व्यवस्थित दाबून अशी. आणि हे चिरणं आहे, या चिरण्याने जागाचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. याप्रमाणे करंजी तयार झाली आहे. तिने बाकीच्या पिठाच्या करंज्या करून घेणार आणि नंतर मग तळणार. बघा करंज्या तळण्यासाठी आपण तेल तापत ठेवलंय. आता बघा तेल तापलंय का बघण्यासाठी एक छोटीशी गोळी मैद्याची टाकून बघूया. पटकन होते म्हणजे तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये करंजी घालूया. अजून चांगलं तापायला हवं तेल.
बघा गुलाबी रंगाच्या होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या. याला वरतून बघू शकता चांगले थोडे पुढे उचललेले आहेत. अजून थोड्या दोन्ही साईडने गुलाबी रंगाच्या होईपर्यंत आपण या तळून घ्यायच्या. करंज्या व्यवस्थित फुगायला पटकन फुगायला लागले. तेल आपलं तापलेलं आहे आणि चांगल्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपण या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने चांगल्या सोनेरी रंग येईपर्यंत परतून त्या तळून घ्यायच्या. बघा ह्या करंज्या आता चांगल्या तळून होत आहेत तयार. आणि ह्या करंज्या आपण दिवाळीला करतोच, पण आमच्याकडे इकडे गणपतीसाठी सुद्धा करतो किंवा मध्ये कधी खाण्याची इच्छा आली तरी आपण ह्या करंज्या करू शकतो. काय काय लोक, मी त्या चण्याच्या पिठाच्या करंज्या केल्या आहेत. काय काय लोक याच्यामध्ये रवा भाजून घालून त्याच्यात खोबरं घालून त्याच्या पण करंज्या करतात. ह्या अशा बघा ह्या चांगल्या सोनेरी रंग येईपर्यंत ह्या करंज्या भाजलेल्या आहेत. मला ह्या करंज्या कशा वाटल्या हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.